भाकड कथा, शेवटची इच्छा. आमच्या गावातील मिशीवाल्या नानांची एक अजब जगावेगळी शेवटची इच्छा. आमच्या गावात अनेक नाना नावाचे नाना आहेत, पण त्यांच्या मिशा भारदस्त असल्याने यांना आम्ही सर्वजण मिशीवाले नाना म्हणायचो. आयुष्यभर काबड कष्ट करून नानांचे शरीर आता खूप थकले होते. त्यात त्यांना जरा प्यायची पण सवय होती. रोज रात्री त्यांना प्यायला लागायचीच. एखाद्या दिवशी जर नाही प्यायले तर त्यांना रात्री सुखाची झोप लागत नसे. आता काय प्यायचे आणि काय प्यायला नाही तर हे तुमच्या लक्षात आले असेलच, कारण पितात ती असते मती मारणारी मदिरा, दारू. ती तर सर्वांनाच माहीत आहे. नानांचे वय जसे वाढत जात होते तसे त्यांचे शरीरही खूप थकत चालले होते. पाठ आणि पोट एक झाले होते. नाना खूप आजारी पडले आणि अंथरुणाला खेळले. मुलाने खूप डॉक्टर उपचार केले, पण औषधांचा काहीच असर पडत नव्हता. अन्नाचा कण देखील पोटात जात नव्हता. फक्त तांदळाच्या पेजेचा निवळ, म्हणजे फक्त पेजेवरचे पाणी चमच्याने पाजले तरच ते कसेबसे घोटत होते. नुसता पेजेचा निवळ पिऊन डॉक्टरने दिलेली भारी औषधे कशी काय पचवत होते देव जाणे. म्हणतात ना, पोटात अन्नाचा कण उतरेना आणि देव काय वर घेऊन जायना, अशी हालत झाली होती. गावातले वाडीतले शेजारी पाजारी येऊन येऊन नानांना बघून जात आणि नानांच्या मुलाला म्हणत, आता काय तुझ्या बाबांचे खरे वाटत नाही, तेव्हा एक काम कर, त्यांची शेवटची इच्छा काय आहे ती तरी विचार, बघू तरी कुठे प्राण अडकलाय तो. तसा नानांचा मुलगा काकुळतीला येऊन म्हणाला, मी कसे विचारू ओ, आणि आईला काय वाटेल? एक काम करा, तुम्ही सर्व जाणते एकत्र जमून विचारा. तसे एके दिवशी सगळेच जमा झाले आणि नानांच्या खाटेभोवती गराडा घातला. आता एक एक करून नानांना विचारू लागले, नाना काय म्हणताय, बरं वाटतंय ना? तुमच्या जीवाचे कितीओ हाल आहे, कुठे अडकलाय तुमचा प्राण? तसा त्यातला दुसरा एक धीर करून म्हणाला, काय शेवटची इच्छा असेल तर सांगून टाका. बायको पोरांनी खूप सेवा केली तुमची, आता तुमची काय इच्छा असेल तर ती पण पूर्ण करतील. नाना भरलेल्या डोळ्यांनी सगळ्यांकडे पाहून भडाभडा बोलायला लागले. अरे फक्त माझे बोलणेच काय ते खणखणीत आहे, बाकी कमरेखालचे शरीर मरत आले आहे. नाही रे, आता माझेच हाल मला बघवत नाहीत. बायको मुलांची दया येते, किती करतील माझ्यासाठी. माझं सगळंच आता दुसऱ्याच्या स्वाधीन. लघवीला बाटली आणि हागायला सुपली अशी गत झाली आहे. अशी वेळ वैऱ्यावर पण येऊ नये. कधी देव मला वर घेऊन जातोय आणि मला या मरण यातनेतून सोडवतोय ते त्या देवालाच ठाऊक. तसा त्यातला एक गावकरी नानांच्या जवळ येऊन म्हणाला, अहो म्हणूनच म्हणतो आम्ही, तुमची शेवटची इच्छा असेल तर सांगा आणि ती पुरी करून घ्या. उगाच जिवंत प्राण्याचे हाल नको. तसे नाना म्हणायला लागले, मला इथून हलवा आणि मागच्या दारी बैलांच्या पडवीत नेऊन टाका. माझ्या बाजूला एक तरणीताठी म्हैस आणून बांधा. हीच आहे माझी शेवटीची इच्छा. बाकी काही नका करू माझ्यासाठी. खूप उपकार होतील तुमचे. तसे सगळेच अवाक झाले. आता ही कसली इच्छा? डोक्यावर परिणाम तर झाला नाही ना नानांच्या? त्यातला एक म्हणाला, अहो नाना, आता तरणीताठी म्हैस कोठून आणेल तुमचा मुलगा, आणि या घराच्या मालकाला बैलांच्या पडवीत कसा काय नेऊन टाकेल? काहीही कसलीही इच्छा सांगता हो तुम्ही. अशी काही शेवटची इच्छा असते काय? नाना काही केल्यास ऐकायला तयार नव्हते. ते आपल्या इच्छेवर ठाम होते. तसा त्यांचा मुलगा वैतागून बोलू लागला, तुम्हाला उचलून टाकेन बैलाच्या पडवीत, पण तरणीताठी म्हैस कोठून आणू? दुसरी काही इच्छा असेल तर सांगा. ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. जिथे जावं तिथे एकच चर्चा. मिशीवाल्या नानांना मरता मरता कसले खोळ लागले. लोक टिंगलटवाळ्या करू लागले, चेष्टा करू लागले. खूप लोकांनी घरी येऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण ते आपला हट्ट सोडायला तयारच नव्हते. अखेर सगळेच कंटाळले. शेवटचा प्रयत्न म्हणून गावचे सरपंच येऊन नानांना समजावू लागले, तरी देखील नाना आपला हट्ट सोडतच नव्हते. शेवटी सरपंच देखील वैतागून म्हणाले, नाना, तुम्हाला तरणीताठी म्हैस कशाला हवी ते जरा समजावून सांगा. तसे नाना सांगायला लागले, अरे मी माझ्या बाजूला तरणी म्हैस कशाला बांधा म्हणून सांगतो माहिते का? अरे रोज रात्री यम रेड्यावरून रस्त्याने जातो, मला स्वप्नात दिसतो, पण मी इतका आजारी आहे हे कळत कसे नाही त्याला? इकडे आमच्या घराच्या दिशेला फिरकत देखील नाही. म्हणून मी काय म्हणतो, जर मला तुम्ही बैलांच्या पडवीत नेऊन ठेवलंय आणि एखादी तरणी त्याठी म्हैस माझ्या बाजूला बांधली
तर तिच्या वासाने यमाचा रेडा आमच्या बैलांच्या पडवीपर्यंत येईल आणि त्याच्या पाठीवर बसलेल्या यमाची नजर माझ्या गलित गात्र झालेल्या खंगलेल्या शरीरावर पडेल. माझी अवस्था बघून यमाला दया येईल आणि यम मला पटकन वर घेऊन जाईल आणि मरण यातनेतून माझी मुक्तता होईल. म्हणून मी म्हणतोय की तरणीताठी म्हैस माझ्या बाजूला बांधा. तसे सरपंच आणि इतर जमलेली मंडळी, असे आहे काय? आम्हाला काहीतरी वेगळंच वाटलं होतं. तसे नाना वैतागले, म्हणाले, चला चला सगळे चालते व्हा मेल्यांनो, तुमच्या मनात काय हवं ते येईल. सगळे हसत हसत जाऊ लागले. समाप्त. सादरकर्ता कोकणी यूट्यूबर, भाक्कड कथा लेखन राजेश द राणे, सातरल, कणकवली. संपूर्ण कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथा आवडल्यास लाईक कॉमेंट करून इतरांना शेअर करा. अशाच नवनवीन मराठी कथा ऐकण्यासाठी आमच्या कोकणी यूट्यूबर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.